हॅलो फ्रेंड्स, आपले मराठी एज्युटेक चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आपण पाहत आहोत चॅप्टर नंबर फर्स्ट, द लिव्हिंग वर्ड ॲडॅप्टेशन अँड क्लासिफिकेशनमधील व्हिडिओ नंबर 4. ॲडॅप्टेशन इन एरियल ॲनिमल्स. हवेत संचार करणाऱ्या प्राण्यांचे अनुकूलन. आता तुम्ही विमानं पाळली असतील, त्याचा आकार कसा असतो? समोर आणि पाठीमागे निमुळता असतो, त्यामुळे ते सहज उडू शकते. तसेच पक्ष्यांचे देखील आहे. पक्ष्यांची शरीर देखील दोन्ही टोकांनी निमुळते असल्याने त्यांना हवेत उडताना हवेचा विरोध होत नाही, अपोज होत नाही. शरीरावर पिसांचे आवरण व पुढच्या पायात पंखात रूपांतर झालेले असते. पोकळ हाडे असल्यामुळे ते हलके असतात आणि त्यामुळे ते इझिली उडू शकतात. कीटकांचे शरीर देखील निमुळती व हलके असतात. पंखांच्या 2 जोड्या व काळीसारखे 6 पाय या अशा रचनेमुळे कीटक हवेत उडू शकतात. तसेच त्यांना चालताना तुम्ही पाहिले असतीलच वटवाघूळ. त्याच्या पुढच्या पायांच्या बोटांमध्ये त्वचेचे पडदे असल्याने ते इझिली उडू शकतात. हे झालं त्यांच्यामध्ये अनुकूलन, ॲडॅप्टेशन इन एरियल ॲनिमल्स, हवेत उडणाऱ्या प्राण्यांचे अनुकूलन. नेक्स्ट टॉपिक आहे ॲडॅप्टेशन इन रेप्टाइल्स, सरपटणाऱ्या प्राण्यांमधील अनुकूलन. आता पहा, साप, गांडूळ असे सरपटतात, याचे तुम्ही दुरून निरीक्षण करा. सरपटताना कोणत्या अवयवांचा वापर करतात ते पहा. पाल, सरडा, मगर यांसारखे प्राणी स्नायूंचा वैशिष्ट्यपूर्ण वापर करून सरपटतात. त्याचबरोबर त्यांची त्वचा व पंजे विशिष्ट रंग यांमध्ये अनुकूलन झाले असते, ॲडॅप्टेशन झालेले असते. जसे की पाल झालं, घोरपड यांचे पंखे नखयुक्त व पातळ असतात, तर सापाची त्वचाही खवलेयुक्त असते. हे झालं त्यांचं ॲडॅप्टेशन. These are the adaptation in reptiles. नेक्स्ट टॉपिक आहे ॲडॅप्टेशन फॉर फूड इन ॲनिमल्स, अन्नग्रहणासाठी प्राण्यांमध्ये झालेले अनुकूलन. तर प्राण्यांचे शाकाहारी व मांसाहारी अशा 2 गटात वर्गीकरण करता येतात. त्यासाठी विशिष्ट असे बदल झालेले आहे. त्या आधारे प्राण्यांचे अन्नग्रहण करणे सोपे जाते. त्यामुळे याबाबत आपण अधिक माहितीसाठी आपण चॅप्टर नंबर 4, न्यूट्रिशन इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम या चॅप्टरमध्ये पाहणार आहोत. त्यामध्ये काय, बेडूक, साप, पक्षी, डास, फुलासारखे असे सर्व पक्षी त्यांचे भक्ष्य कसे मिळवतात व कसे खातात याविषयी सर्व माहिती आपण मिळवणार आहोत. ॲडॅप्टेशन फॉर एन्व्हायरमेंट सिमिलॅरिटीज, परिसरामध्ये असलेले साधर्म्य प्राण्यांमध्ये कसे झालेले ते पाहणार आहोत. विविध रंगाचे सरडे, नाकतोडे आपल्याला सहजरित्या दिसत नाहीत. ते कसे असतात, कुठे आढळतात, तर ते वनस्पतींवर, गवतांमध्ये अथवा झाडांच्या खोडांवर असतात. असे का होते? कारण त्यांच्या शरीराचा रंग त्या ठिकाणी असलेल्या रंगाशी ते मिळता करतात आणि राहतात. यानुसार काय कळतं आपल्याला की भौगोलिक परिस्थितीवर विशिष्ट परिसर जगणे व त्याचे पुनरुत्पादन करून स्वतःला टिकवणे. पुनरुत्पादन म्हणजे काय? तसेच प्राणी पुन्हा तयार करणे व अन्न मिळवणे, शत्रूंपासून स्वतःचे रक्षण करणे अशा अनेक बाबींसाठी वेगवेगळ्या अवयवांमध्ये क्रियांमध्ये बदल झालेले असते. याला आपण ॲडॅप्टेशन म्हणतो. आता ही अनुकूलन जे ॲडॅप्टेशन आहे, ही काही सडनली प्रोसेस होत नाही, याची लगेच प्रक्रिया होत नाही. ही प्रक्रिया नंतर करावी लागते. हजारो वर्षापूर्वी अस्तित्वात असलेले प्राणी आणि आजचे प्राणी यांच्या शरीरात दिसलेले तुम्हाला बदल हे परिस्थितीनुसार झालेले आहेत. यालाच आपण काय म्हणतो, ॲडॅप्टेशन. द ग्रेट सायंटिस्ट डार्विन्स थेअरी ऑफ इव्हॉल्युशन, डार्विनचे उत्क्रांतीचा सिद्धांत, यामध्ये त्यांनी काय सांगितले की या शास्त्रज्ञांनी अनेक प्रकारच्या प्राण्यांचा आणि वनस्पतींचा अभ्यास करून असं सांगितलंय की जे सजीव त्या वेळेच्या पर्यावरणात जगण्यात सर्वात सक्षम असतात तेच पुढील काळात टिकण्यास शक्यता सर्वात जास्त असते. यालाच सक्षम तोच टिकेल असा सिद्धांत म्हणतात. हाच झाला डार्विनचा पहिला सिद्धांत. म्हणजे तो सध्याच्या काळात जो पूर्ण ताकदीशी जगेल आणि तो नंतरच्या काळातही टिकू शकतो. त्यांनी दुसरा सुद्धा सिद्धांत मांडलाय. एखादा सजीव त्याला फायदेशीर ठरणारे एखादे वैशिष्ट्य घेऊन जन्माला आला व ते टिकून राहिला तर त्याची पुढची पिढी त्याच्यासारखीच बनते. यालाच डार्विनचा दुसरा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत असे म्हणतात, नॅचरल सिलेक्शन. क्लासिफिकेशन ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम, सजीवांचे वर्गीकरण. आपल्या सभोवतालच्या या वैशिष्ट्यपूर्ण सजीवसृष्टीतील सजीवांचा एकाच वेळी अभ्यास करणे व त्यांना लक्षात ठेवणे अवघड आहे. मग त्यावर अजून अनेक शास्त्रज्ञांनी काय वेगवेगळ्या प्रकारचे
वनस्पतींचे व प्राण्यांचे स्वतंत्रपणे वर्गीकरण वेगवेगळ्या गुणधर्माचे निकष लावून केले आहे. पुढे सजीवांच्या गुणधर्मातील ठळक आणि मूलभूत साम्य व भेद त्यांच्या आधारे त्यांचे ठळक गट तयार होतात. यालाच वर्गीकरणाचा पदानुक्रम म्हणजे हिरॅची ऑफ क्लासिफिकेशन म्हणतात. नंतर कार्ल्स लिनियसने द्विमान पद्धतीचा एक सिद्धांत मांडलाय, बायनॉमियल, की एका वर्गात कबीर आणि किरण नावाचे 4 विद्यार्थी आहेत. त्यापैकी एकाच विद्यार्थ्यांबद्दल तुम्ही बोलत आहात हे इतरांना निसंदिग्धपणे कळावे म्हणून तुम्ही काय कराल, म्हणजे तुम्ही कोणत्या व्यक्तीबद्दल बोलता हे कसं कळेल, आपण त्याचे एकतर पूर्ण नाव सांगू किंवा नाव व आडनाव सांगू. यालाच आपण द्विनाम पद्धती म्हणतो. काय म्हणतो, बायनॉमियल. प्रत्येक सजीव ओळखण्यासाठी बायनॉमियल पद्धतीचा अवलंब केला जातो. त्यानुसार प्रत्येक सजीवाला एक वैज्ञानिक नाव देण्यात आले आहे. या नावात 2 पार्ट्स आहेत. फर्स्ट आहे जीन्स, प्रजाती दर्शवते. दुसरा पार्ट्स आहे जाती दर्शवते. आंतरराष्ट्रीय नामकरण संहितेच्या नियमानुसार सर्व सजीवांना बायनॉमियल पद्धतीनेच वैज्ञानिक नावे देण्यात आली आहेत. एका जातीमधील सर्व सजीव इतके सारखे असतात की त्यांच्यात रंग, उंची, शेपटीची लांबी असे अनेक भेद असले तरी ते संकर होतो, प्रजनन व वंशवृद्धी होते. उदाहरणार्थ काय, एक्झाम्पल, जगभरातील सर्व मांजरे एकाच प्रकारची प्रजातीत मोडतात. तसेच प्राण्यांत कोंबडी, गाय, कुत्रा इत्यादी वनस्पतींमध्ये आंबा, मका, गहू हे आढळतात. तर अशा प्रकारे हा चॅप्टर संपलेला आहे. तुम्हाला या चॅप्टरमधला कोणताही पार्ट समजला नसेल तर तो तुम्ही पुन्हा रिपीट पहा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण चॅप्टर नंबर 2 प्लांट स्ट्रक्चर अँड फंक्शन्स हा पाहणार आहोत. तर तुम्हाला हा चॅप्टर आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रांना सुद्धा पाठवा. थँक्यू.